ಅವನು ಮಂಗಳಾಚರಣೆ ಸಂಘವನ್ನು ಸೆಷನ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕರಿಯ. ಓಂ ಅಜ್ಞಾನತಿಮಿರಾಂಧಸ್ಯ ಜ್ಞಾನಾಂಜನಶಲಾಕಯ ಚಕ್ಷುರುನ್ಮೀಲಿತಂ ಯೇನ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರವೇ ನಮಃ. ಶ್ರೀ ಚೈತನ್ಯ ಮನೋಭೀಷ್ಟಂ ಸ್ಥಾಪಿತಂ ಯೇನ ಭೂತಲೆ ಸ್ವಯಂ ರೂಪ ಕಥಾಮಹ್ಯಂ ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणरघुनाथान्वितां सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता विशाखान्वितांश्च. नमः ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. नमः ओं विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति सिद्धांत सरस्वती इति नामिने. श्रीवार्षभानवी देवे दैत्याय कृपाद्वये कृष्ण संबंध विज्ञान दायिने प्रभवे नमः. माधुर्योज्वल प्रेमाढ्य श्रीरूपानुग भक्तिदा श्री गौर करुणा शक्ति विग्रहाय नमोस्तुते. नमस्ते गौरवाणी श्रीमूर्ते दीनतारिणे रूपानुग विरुद्धाप अपसिद्धांत धावन्तहारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगे राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. हंगे रा भक्त वृंदांक दंडवत प्रणाम करता आणि आयचे दिवसांचो श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी ठाकूर तंगेले प्राकट्य दिवस जावन आसा. आणि जगद्गुरु श्री श्रीला प्रभुपादाले हंगेले आणि शिष्य जावन आशिल्लींची गुरु आदेश निमित्त श्रीला प्रभुपाद हन्नी पाश्चात्य देशांतू कृष्णाले कृष्णा भावनामृत प्रचार करच्यांक चमकलींची. श्रीला भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकूर जनन 1874 ಇಸ್ವಿಚೆ ಫೆಬ್ರವರಿ 6 ಅಂತೂ ಉರಿಂತು ಜನನ್ ಜಲ್ಲೆ. ಹಂಗೆಲೆ ವಾಪಸ್ ಜಾವನ ಸಚಿ ಶ್ರೀಲ ಭಕ್ತಿ ವಿನೋದ್ ಠಾಕೂರ್ ಹನ್ನಿ आणि आऊस जावन सची भगवती देवी हंका सानस्ताना विमल प्रसाद म्हणून सांगून नामकरण जल्लेलं आसा. तशीची हन्नी गौडीय वैष्णव गुरु जावन आसाची आणि गौंडेय मठाचे फाउंडर जावन आसाची. हंगेल गुरु किशोरदास बाबाजी जावन आशिल्लींची. तुमकां पुराजन गोत्तस्की इस्कॉन स्थापन जावच्याक कारण आमगेले शिला प्रभुपाद तंगेले गुरु जावन आशिल्ले भक्ति सिद्धांत सरस्वती गोस्वामी ठाकूर तंगी तंगेल आदेश निमित्त
इतलं पुरा त्यांनी करूंक साध्य जाल्ले म्हूण सांगून श्रीला प्रभुपाद सांनी सांगताची तशीची आजी नरोत्तम दास ठाकूर ತಂಗೆಲ್ವರನ್ನಾಚಿ भजन सांगू येता आसाची तन्नीवरನ್ನ ಒಳ್ಳೆ भक्त जावन आसाची कृष्णाले मस्त त्यांनी कीर्तन केलेलं असं त्यांनी मस्त व्हड वैष्णव जावन आसाची तांगेल जीवनाचे केलावांनी घटना पळयला रे मस्त त्यांनी कृष्णावले प्रीतीक पात्र जावच खातीर कशी कशी केला म्हूण सांगून जीवन तांगेले केला व्यतीत केला म्हूण आमी पळोवप तशीची मुखार सुनवच्या आजी फर्स्ट कीर्तन सांगू येता आसाची माया अरविंद माताजी तन्नी श्री रूपमंजरी पदसे मोर संपद नरोत्तम दास ठाकूर तन्नी रचन केलेले कीर्तन असं हरे कृष्ण माताजी दंडवत प्रणाम स्वास्थ्य हरे कृष्ण हरे हरे कृष्ण कृष्ण श्री रूप मंजरी पद हे मोर संपद श्री रूप मंजरी पद हे मोर संपद हे मोर भजन पूजन हे मोर प्राणधन हे मोर आभरण हे मोर जीवनेर जीवन श्री रूप मंजरी पद हे मोर संपद हे मोर संपद हे मोर रसनिधि हे मोर वंश सिद्धि हे मोर वेदेरो धर्म हे व्रत हे तप हे मोर मंत्र जप हे मोर धर्म कर्म श्री रूप मंजरी पद हे मोर संपद अनुकूल बेनिधि छे पड़े होइले सिद्धि निखाबो इरुई नयने श्री रूप माधुरी रसी प्राण कुवलय शशि प्रफुल्लित बेचदिने श्री रूप मंजरी पद हे मोर संपद श्री रूप मंजरी पद हे मोर संपद तुब आदर्श नागी गरले जरलो देही सिरो दिन तपित जीवना आह रूप करो दोया दोहो मोरो पद छाया नारो तमलोइलो नारो तमलोइलो सरना श्री रूप मंजरी पद हे मोर संपद श्री रूप मंजरी पद हे मोर संपद हरे कृष्ण हरे कृष्ण माया अरविंद माताजी भारी चंद कोण सांगले ताजे ट्रान्सलेशन एक सांगा माताजी हरे अनुवाद प्रयत्न करता फर्स्ट स्टँज अंतु श्री रूप मंजरी पाद मेगेल आस्ति मेगेल भक्ति मेगेल सेवे मेगेल पूजे पुराय भगवंताक समर्पण करता ते तानी मक्का मेगेले जीवनाक अर्थ दिताची मेगेले जीवनच भगवंतू म्हण सांगते असते सेकंड अंतु
हांव केलेली साधने परफेक्शनाक परिपूर्णते मेळटा अनेक वेद शास्त्र नियम मेगेल ಒಟ್ಟು उपवास तपसाचे अर्थ मंत्राचे मौन उच्चारणे धर्म ऍक्टिव्हिटी म्हळ्यार त्यांनी केलेले सर्व चटवटिके पुरा आदर जावन आसा म्हण सांगते सती तळांतू अनुकूल हा बेनिदी म्हळ्यार अनुकूल आशिल्ले भक्ती सेवेचे शुद्धीकरण प्रक्रियेंतू मेगेले दोळेंत पळोवचेक साध्य जाता तुगेले रूप मेगेले हृदयांतू पुनवेचे चंद्राले वरिकची शायनिंग जाता आसा म्हणटाची चारबेंतूचे मेगेले दृष्टीक तुमगेले अनुपस्थित म्हणल्यार अनुपस्थित जाल्ले आसतरी म्हाका विषाचे डोस घेतिल वरिके जाता मेगेले जीव तुगेले खातीर आसा नरोत्तम दास म्हणटाची प्लीज मेगेले वैरी करून दवरका आनीक तुमगेले पाद कमलांतू चाय दिवका म्हण मागूंक येते आसा ती हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा सांगिल्यांतू कसले चूक असल्यारी क्षम कर हरे कृष्णा माताजी भारी चंद कोण ट्रान्सलेशन सांगले ते ऍक्च्युअली बेंगालींत आसना भजन ते शिकून ते ट्रान्सलेट करून सांगचे ते भारी खुशी येता भारी चंद कोण ट्रान्सलेट केला तुम्ही आमक मनावत तशी सांगला तशी राजनाला एक विनंती कसा म्हणा ट्रान्सलेशन फर्स्ट सांगाची सेकंड ओडना माताजी ओडना येताना आनिके जी रुची वाढता म्हणून सांगून कसा म्हणारी आमक अर्थ कळतरी ते कीर्तन ऐकूच्याक आनिके भारी लाय जाता तुम्ही ट्रान्सलेशन मागीर सांगली की मागीर यो इतलं छंदशील भजन कीर्तन म्हणून सांगून म्हाका फील जाल्ले तशी हांव तुमकां सांगिल्ले हांव सांगिल्लो कसले चूक जाल्यार क्षम करा माताजी मुखेल भावन हांव व्यक्त केला हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद माताजी भारी चंद कोण सांगले हरे कृष्णा हरे कृष्ण हरे कृष्णा मुखार सुनवच्या अनेक नरोत्तम दास ठाकूर तंगेले भजन सांगू येता आसाची भारती पै माताजी तंगेल भजन अशेच की जी अनिलो प्रेमधन म्हणून सांगून हरे कृष्णा भारती पै माताजी तुमक स्वागत हरे कृष्णा हरे कृष्ण नरोत्तम दास ठाकूर आणि रचित केलेले जे अनिलो प्रेमधन म्हणले वैष्णव कीर्तन मूड ऑफ सेपरेशन अंतस या कीर्तनाचे एक थोडे अर्थ सांगू प्रयत्न करता नरोत्तम दास ठाकूर सांगता असची भक्ती म्हळ्यार प्रेमधन घेऊन आयले दयाळू आणि करुणामयी जावन आशिल्ले अद्वैत आचार्य खंय आसाची या कलियुगांत कृष्ण परमात्मा गौरांग महाप्रभू रूपारी अवतार घेऊन आमगेल तसल पतितांक भौतिक बंधना तकून मुक्ती दिवची खातीर नामसंकीर्तन यज्ञ घेऊन आयली तंगेल उठवची तंगेले पार्षद वैष्णव रूपारी वरिष्ठ वैष्णवाल रूपारी अवतार घेऊन आयलीची या कीर्तनांत नरोत्तम दास ठाकूर गौरांग महाप्रभू आणि तंगेल पार्षद जावन अवतार आयले सक्कड वैष्णवाल स्मरण करता असची षडगोस्वामी उल्लेख करता असची जीव गोस्वामी सनातन गोस्वामी रूप गोस्वामी गोपाल भट्ट गोस्वामी रघुनाथ दास गोस्वामी रघुनाथ भट्ट गोस्वामी कृष्णदास कविराज गोस्वामी हांगा सक्कड जनांक स्मरण करता असची आणि सांगता असची गौरांग महाप्रभू तसं एक देवूची कृष्णाले अवतार तन या कलियुगांत तंगेल पास्ट टाइम अंतू तंगेल लीलेंतू एक बागी जावच तसल बागी म्हाका मेळ्ळी नवे म्हणून दुःख पावताच आणि रद्द असची तेची एक कीर्तनांतू सांगूक हांव प्रयत्न करता एक मूड ऑफ सेपरेशन आसा मस्त सिंपल भजन सांगू प्रयत्न करता हरे कृष्ण जे अनिलो प्रेमाधन करुण प्रचोर जे अनिलो प्रेमाधन करुण प्रचोर एन प्रभु कोत गेला आचार्य ठाकुर एन प्रभु कोत गेला आचार्य ठाकुर जे अनिलो प्रेमाधन करुण प्रचोर जे अनिलो प्रेमाधन
करुणा प्रचोर, कहाँ मोर स्वरूप रूप, कहाँ सनातन, कहाँ मोर स्वरूप रूप, कहाँ सनातन, कह दास रघुनाथ पतित पावन, कह दास रघुनाथ पतित पावन, जे अनिलो प्रेम धनम करुणा प्रचोर, जे अनिलो प्रेम धन करुणा प्रचोर, कहाँ मोर भट जुगम, कहाँ कबीराज, कहाँ मोर भट जुगम, कहाँ कबीराज, एक काले कोट गेला गोर नटराज, एक काले कोट गेला गोर नटराज, जे अनिलो प्रेम धनम करुणा प्रचोर, जे अनिलो प्रेम धनम करुणा प्रचोर, पाषाणिको टिबो माता अनले पशिबो, पाषाणिको टिबो माता अनले पशिबो, गौरांग गुणेर निधी कोट गेले पावो, गौरांग गुणेर निधी कोट गेले पावो, जे अनिलो प्रेम धन करुणा प्रचोर, जे अनिलो प्रेम धनम करुणा प्रचोर, सेस बस गिरा संगे जे कोइलो बिलासी, सेस बस गिरा संगे जे कोइलो बिलासी, से संगे न पाया कांडे नरोत्तम दासम, से संगे न पाया कांडे नरोत्तम दासम, जे अनिलो प्रेम धनम करुणा प्रचोर, जे अनिलो प्रेम धनम करुणा प्रचोर, एन प्रभु कोत गेला आचार्य ठाकुर, एन प्रभु कोत गेला आचार्य ठाकुर, जे अनिलो प्रेम धनम करुणा प्रचोर, जे अनिलो प्रेम धनम करुणा प्रचोर. हरे कृष्ण. मग एक अवकाश दिलेला मस्त धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी भारी चंद कोण सांगले ते ट्रान्सलेशन सांगिल्ले निमित्त ते आनीके मूड भारी लायक करून आमका फील जाल्ले. मस्त मस्त धन्यवाद माताजी. भारी चंद कोण सांगले होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तशीची मुखार सुनोवच्या भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांनी रचन केलेले वैकुंठ होय तो श्रेष्ठ हे भजन सांगू येता असं कीर्तन सांगू येता असाची हेमापाई माताजी त्यांनी सांगता असाची. हरे कृष्ण. हेमापाई माताजी स्वागत अस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सगळ्यांक नमस्कार. श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांनी रचना केलेले वैकुंठ वैते श्रेष्ठ हे भजन त्यांका वंदन करून हांव सांगतास आणि त्याचे सुरवेतीगेले अर्थ सांगचा प्रयत्न करता. सुरवे पद्यावलीन तू ठाकूर सांगताची की मथुरा नगर वैकुंठापाशी श्रेष्ठ असं इथे मिळाली. कृष्णचंद्राली जन्म हंगा झालेलो. दोन्ही पदव्यावलीन तू सांगताची मथुरापाशी श्रेष्ठ जाऊन असेल वृंदावन भगवान हरीचे कामुक कृपेचे आनंद भरित नृत्य आनंद पाविल अशी स्थळ जीवन जाऊन असं
तिन्ही पद्यावलींतू सांगतात की वृंदावनाचे धामावेरी गोवर्धन पर्वत असं तो पर्वत उकळलेलो आणि गोपिका तेगेल वटू केदनाय आनंदारी असतलीची चारी पद्यावलींतू अशी सांगताच की गोवर्धन पर्वतापाशी श्रेष्ठ आशिल्ले राधाकुंड तळे गोकुळाची प्रियतम राधा रणिले मधुर जावन आशिल्ले प्रीती पूर कोरनू असता गोवर्धनाचे तळारी हे पवित्र जावन आशिल्ले राधाकुंड सरोवर निर्लक्ष करून तेगेल पूजा विंगड जाऊन कोण चुनाव करताची म्हणून 5 पद्यावलींतू निमगीताची संचयंतू सांगताच की तसले मूर्ख व्यक्ती खंडित जाऊन मिळना प्रीतीचे दैविकतेचे अति उन्नत स्थान म्हळ्यारीचे राधाकुंड तळे म्हणून कळेरू यांतू सांगिलेलं असं. हरे कृष्ण. वैकुंठ होईते श्रेष्ठ मथुरा नगरी वैकुंठ होईते श्रेष्ठ मथुरा नगरी जन्म लभिला यथा कृष्णचंद्र हरी जन्म लभिला यथा कृष्णचंद्र हरी वैकुंठ होईते श्रेष्ठ मथुरा नगरी वैकुंठ होईते श्रेष्ठ मथुरा होईते श्रेष्ठ वृंदावन धाम मथुरा होईते श्रेष्ठ वृंदावन धाम यथा सादियाचे हरी रसोत्सव काम यथा सादियाचे हरी रसोत्सव काम वैकुंठ होईते श्रेष्ठ मथुरा नगरी वैकुंठ होईते श्रेष्ठ वृंदावन होईते श्रेष्ठ गोवर्धनशीला वृंदावन होईते श्रेष्ठ गोवर्धनशीला गिरिधारी गंधर्विका यथा क्रीडकीला गिरिधारी गंधर्विका यथा क्रीडकीला वैकुंठ होईते श्रेष्ठ मथुरा नगरी वैकुंठ होईते श्रेष्ठ गोवर्धन होईते श्रेष्ठ राधा कुंड तट गोवर्धन होईते श्रेष्ठ राधा कुंड तट प्रेमार्थे भाशीला गोकुला लंपट प्रेमार्थे भाशीला गोकुला लंपट वैकुंठ होईते श्रेष्ठ मथुरा नगरी वैकुंठ होईते श्रेष्ठ गोवर्धन गिरी तट राधा कुंड झाडी गोवर्धन गिरी तट राधा कुंड झाडी अन्यत्र ये करे निज कुंज पुष्पवाडी अन्यत्र ये करे निज कुंज पुष्पवाडी वैकुंठ होईते श्रेष्ठ मथुरा नगरी वैकुंठ होईते श्रेष्ठ निर्बोध तहारा सम
केहा नाही निर्बोध तहारा सम केहा नाही कुंडतीरा सर्वोत्तम स्थान प्रेमधर कुंडतीरा सर्वोत्तम स्थान प्रेमधर वैकुंठ होई ते श्रेष्ठ मथुरा नगरी वैकुंठ होई ते श्रेष्ठ मथुरा नगरी जन्म लभिला यथा कृष्णचंद्र हरी जन्म लभिला यथा कृष्णचंद्र हरी वैकुंठ होई ते श्रेष्ठ हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे वैकुंठ होई ते श्रेष्ठ मथुरा नगरी वैकुंठ होई ते श्रेष्ठ हरे कृष्ण हरे कृष्णा माताजी. मस्त भारी लाईक झालंय. भारी छंद कोण ट्रान्सलेशन हे केलं तुम्ही आणि ते स्वर घालनो तुम्ही सांगितलंय ते कन्फ्युजन आशिल्लींची खंयची सांगचे राग खंयची घालचे कसले म्हणून सांगून भारी छंद कोण तुमगेले एक पूर्ण ट्यूनार घाल्ले माताजी. मस्त मस्त धन्यवाद. भारी खुशी जल्ले. हरे कृष्णा. श्री मुखारिಯವನು कीर्तन सांगका म्हणून सांगून हांव निमून घेता माताजी. धन्यवाद. मस्त मस्त. श्रीला नेक्स्ट भजन सांगू येता आसाची शिल्पा हेगडे माताजी. त्यांनी भक्ती सिद्धांत सरस्वती तंगे रचन केलेले कृष्ण नाम रूप गुणलीला ते म्हण तसले भजन सांगूक येता आसाची शिल्पा हेगडे माताजी. हरे कृष्णा माताजी. तुमक स्वागत. हरे कृष्णा. धन्यवाद प्रणव. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम माताजी. अवकाश दिलेला मस्त मस्त धन्यवाद माताजी. हरे कृष्णा. श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी ठाकूर हांनी रचित केलेले कीर्तन कृष्ण नाम रूप गुण लीला सांगच्याक प्रयत्न करता आणि ताजे अर्थ सुरे सांगता साव. या सुरे पद्यावळीचे अर्थ अशे आसा. श्री गुरुदेवालय म्हणल्यारी गौर किशोरदास बाबाजीले निमित्त श्री कृष्णाले नाम रूप स्वभाव आणि कालक्षेप सकड ऐकत असताना खंयचे भक्ताले हृदय मधुर जावन असेल गायनांतूची जागृत जाता म्हणून अर्थ आसा. दोन्ही पद्यावळीचे अर्थ अशे आसा. शुद्ध जावन आशिल्ले जप पठन केले तशीची स्मरण कशी जातकी तशीची जप आणि ताची स्मरण करतची आम्ही उन्नत स्थानारी पावताची म्हणून सांगताची. तिन्ही पद्यावळी अर्थ अशे आसा. देवाल भक्तीन तुची मन आणि जीव दवरनो देवाल भक्तीच्या अमृताचे पान कोरच्याक खंयचे एक वैष्णव आरंभ करतकी तो धन्य. व्रज निवासींक अनुसरिसून श्री कृष्ण परमात्माक आराधन कोरका म्हणून सांगताची. कडे पद्यावळीचे अर्थ सदा काळ व्रजांत निवास कोरका इत्या म्हळ्यारी तांनी भक्तीपूर्वक जावन निरंतर श्री कृष्ण परमात्माले भजन करत असताची. तसल वैष्णवाले संग आमक जावका खंडित जावन या सूचनेचे अमृत स्वीकार करची तशी जाता म्हणून सांगताची.
हरे कृष्ण. कृष्ण नाम रूप गुण लीला चतुष्टय गुरु मुकेशु नीलाय कीर्तन उदय. कृष्ण नाम रूप गुण लीला चतुष्टय गुरु मुकेशु नीलाय कीर्तन उदय. कीर्तित हले क्रमे स्मरणंगा पाय कीर्तन स्मरण कले क्रमपते दय. जटरुचि जन जिह्वा मन मिलाय कृष्ण अनुराग व्रज जननुस्मरेय. निरंतर व्रजवास मनस भजना येई उपदेश सार करह ग्रहण. कृष्ण नाम रूप गुण लीला चतुष्टय गुरु मुकेशु नीलाय कीर्तन उदय. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. कृष्ण नाम रूप गुण लीला चतुष्टय गुरु मुखेशु नीलाय कीर्तन उदय. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. भारी छंद कोण सांगले तुम्ही ते ट्रान्सलेशन आणि कीर्तन वरना भारी छंदस माताजी. मस्त मस्त धन्यवाद तुमका. वै त्यांनी भक्ती सिद्धांत सरस्वती त्यांनी डेली 192 राउंड्स जप करता आशिल्ली त्या वर्स त्यांनी केला म्हणून सांगून आजी आमका सत्यरूप माताजीनी क्लासान सांगितलं. त्यांनी कितले जपाक इम्पॉर्टन्स दिता आशिल्लींची म्हणून सांगून आम्ही हंतू पळवत. तशीची आयज दिवस कोणूची स्टार्ट करूया आम्ही काउंटिंग चढ करूया जप म्हणून सांगून हांव निमगून घेता. आणि त्यांनी सांगचेशील की सर्व कृष्ण सच्चे वे कृष्ण वॉन्ट टू सी यू. कृष्णाक आम्ही कशी सर्विस करता म्हण म्हळ्यार तक्क दिसका काय खंयचे भक्त आता म्हाका पळोवका म्हूण सांगून ताका दिसका काय तशी आम्ही ताका सर्विस करता. आमगे साधन दिवस गेल दिवस तशी चढ करता आणि चढ कृष्ण भावनामृताक आम्ही येवका आणि आमगेले आशिल्ला लागीं सराउंडिंग्सांक तांकां प्रार्थना घेवन येवका आणि कृष्ण प्रेम वांटोव्या. हेंचीची कृष्णा कॉन्शियसाचे मेन ध्येय आसा तशी सांगताची. नेक्स्ट कीर्तन सांगू येता आसाची विजया माताजी. आणि कृष्ण होय तो चतुर्मुख म्हणून सांगून कीर्तन सांगता आसाची. हे रचन केलेलं आसा भक्ती सिद्धांत सरस्वती त्यांनी. हाजे ट्रान्सलेशन हांव सांगता आसा. हाजे ट्रान्सलेशन एक्चुअली हॉड आसा. हे कशें आसा म्हळ्यार आमगेले गौडीय संप्रदायाचे गुरु परंपरेचे विषय सांगता येता आसाची. तशी हांव शॉर्ट जावन सांगता. अंतू सृष्टीचे प्रारंभांतू भक्ती सेवे विज्ञान ताजे ज्ञान दिवच्याक फर्स्ट दिल की देवानी कृष्णानी चार मत्तेचे ब्रह्माक परमात्मा श्री कृष्ण सृष्टाल दाखोवनूची हे ज्ञान ब्रह्मा फर्स्ट मेळ्ळे. हे ब्रह्माल दाखोवन नारद मुनीक वैदिक साहित्य बरोवच्याक नारद मुनीक मेळ्ळिके. तशीची वैदिक साहित्य बरोवच्याक अधिकार नारद मुनी त्यांनी व्यास मुनीक दिल्ले म्हणून सांगून सांगताची. वेदांत शास्त्र तत्वशास्त्राचे सुधाद्वैत
स्कूल स्थापक जावन आशिल्ले श्रीपाद मध्वाचार्य त्यांनी 16 ಶತಮಾನಂತೂ ಬದ್ರಿಕಾಶ್ರಮಂತೂ ವ್ಯಾಸದೇವಾದಕ್ಕೂನು ವೇದಾಂತ शास्त्र शिक्षणाक अजुचक त्यांनी आयलींची म्हणून सांगून सांगताची मध्वाचार्य त्यांनी मध्वल 2 शिष्य आशिल्लींची नरहरी तीर्थ आणि माधव तीर्थ म्हणून सांगून माधव तीर्थ महान परमहंस अक्षोभ्य तीर्थांक शिष्य जावन स्वीकार केले म्हणून सांगून सांगताची दयानिधी त्यांनी ज्ञानसिंधू तंगेले दाखवून भक्ती सेवेचे शास्त्र घेतले दयानिधी सेवक म्हणून सांगून आशिल त्यांनी विद्याधिराज तीर्थ त्यांनी राजेंद्र तीर्थाक विद्याधिराजाले तीर्थाले शिष्य जल्लींची म्हणून सांगून सांगताची राजेंद्र विद्याधिराज तीर्थाले शिष्य राजेंद्र तीर्थ जावन आशिल्लींची तशीची राजेंद्र तीर्थांगेले शिष्य जावन जयधर्म नाम म्हणून तांगेले अनेक नाव आशिल्ले विजयध्वज तीर्थ म्हणून आपयता आशिल्ली अशी गुरु परंपरेंतू नंतर विजयध्वज तीर्थांगेले शिष्य पुरुषोत्तम तीर्थ म्हणून सांगून त्यांनी आशिल्लीची तशीची पुरुषोत्तम तीर्थ तांगेले प्रधान शिष्य जावन सुब्रमण्य तीर्थ आशिल्लींची सुब्रमण्य तीर्थले शिष्य जावन व्यासराय आशिल्लींची व्यासरायले शिष्य जावन माधवेंद्रपुरी गोस्वामी त्यांनी आशिल्लींची पळयची गौडीय मठ तांगेले परंपरे कृष्णाले हंग कुनूची स्टार्ट जाल्ले म्हणून सांगून आमी कळटा तशीची नेक्स्ट माधवेंद्रपुरी शिष्य जावन आशिल्ले ईश्वरपुरी आणि 2 शिष्य जावन आशिल्लींची श्री नित्यानंद अद्वैताचार्य त्यांनी एक महान अवतार घेवन आयलींची आध्यात्मिक गुरु जावन आशिल्ले श्री चैतन्य महाप्रभू त्यांनी ईश्वरीपुरी तांगेले आध्यात्मिक गुरु जावन स्वीकार केले म्हळ्यार चैतन्य महाप्रभू त्यांनी ईश्वरीपुरी तांगेले आध्यात्मिक गुरु जावन त्यांनी स्वीकार केले म्हणून सांगून सांगताची महाप्रभू श्री चैतन्य महास्वामी त्यांनी प्रभू त्यांनी श्री राधा आणि कृष्ण दाखवून भिन्न जावन नाशिल्लींची आणि दोन्हीच जावन आशिल्लींची आणि श्री रूप गोस्वामी अनुसरण करचे वैष्णवाले जीवन जावन असं म्हणून सांगून त्यांनी आमकां शिकवून दिले श्री स्वरूप दामोदर गोस्वामी आणि रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी श्री चैतन्य महाप्रभूक महा आनंद दितल्के तसल एक आमी रूपाग्नुग संप्रदायदಕ್ಕೂನು जोडसून आसाची शॉर्ट जावन सांगले हरे कृष्ण मुखारसुनु कीर्तन विजयाशंडी माताजीली कारविंदादಕ್ಕೂನು ऐकुया हे भजनेंतू कीर्तनांतू आमका सगळे आमगेले गौडीयाचे ब्रह्म मध्व गौडीयाचे संप्रदायाचे गुरुले तांगेले डिटेल जावन असं ते कीर्तन ऐकुया हरे कृष्णा माताजी विजयाशणे माताजी धन्यवाद प्रणाम हरे कृष्णा स्वागत कृष्णा. माताजी हरे कृष्णा माताजी हरे कृष्ण सांगू प्रयत्न करता कृष्ण होय ते चतुर्मुख होय कृष्ण से उन्मुख ब्रह्मा होय ते नरधीर माटी नारद होय ते व्यास मध्व को हे व्यासदास पूर्ण प्रज्ञा पद्मनाभ गाते नरहरि माधव वंशे अक्षोभ्य परमहंसे शिष्य बोले अंगीकार कोरे अक्षोभेर शिष्य जय तीर्थनामे परिचय तारादास्य ज्ञान सिंधु तोरे
तहा होय ते दयानिधी तारादासा विद्यानिधी राजेंद्र होय लोता हाटी तारा किंकोर जय धर्मनामे परिचय परंपर ज्ञानोभानु माटे जय धर्म दास्य ख्याति श्री पुरुषोत्तम जाति ताहाटे ब्रह्मण्य तीर्थपुरी व्यास तीर्थ तारदास लक्ष्मीपती व्यासदास ताहाटे माधवी पुरी माधवेंद्र पुरी वार शिष्य वार श्रीश्वर नित्यानंद श्री अद्वैत श्री भो ईश्वर पुरी के धन्य पुरी लेना श्री चैतन्य जगद्गुरु गौर महाप्रभु श्री चैतन्य राधा कृष्ण नहे अन्य रूपानुग जनेर जीवन विश्वंभर प्रियंकर श्री स्वरूप दामोदर श्री गोस्वामी रूप सनातन रूप प्रिया महाजन श्रीवर गुणात हार तारा प्रिय कवि कृष्ण दासा कृष्ण दासा प्रिय बार नरोत्तम सेव पार जर पाद विश्वनाथ आशा विश्वनाथ भक्त सत बलदेव जगन्नाथ तारा प्रिय श्री भक्ति विनोद महाभागवत बार श्री गौर किशोर बार हरि भजन तेजार मोद विहार परमहंस गौरांगेन निज वंश ताडेर चरणे मम रती आम्ही सेवा उदासीन नमे ते त्रिदंडी देना श्री भक्ती सिद्धांत सरस्वती कृष्णा होय ते चतुर्मुख होय कृष्णा सेवन्मुख ब्रह्मा होय ते नरदेव माटी कृष्णा होय ते चतुर्मुख होय कृष्णा सेवन्मुख ब्रह्मा होय ते नरदेव माटी ब्रह्मा होय ते नरदेव माटे ब्रह्मा होय ते नरदेव माटे हरे कृष्णा माताजी अवकाशात हरी धन्यवाद बोल चुकीला क्षम करा हरी हरी बोल माताजी मस्त कमेंट्स आहेत तास पळयाची भजन भारी छंद आसा आणि तुम्ही सांगिल्वरेना भावपूर्ण जाऊन सांगला माताजी मस्त मस्त धन्यवाद ते बेंगाली रस भजन भारी छंद कोण तुम्ही सांगले हरी हरी बोल